नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत शेंगाची लसूण चटणी पीठ करच पळोवया। हो चटणी पीठ करचे काम जाय 1 वाटी शेंगा बी, 2 लसणी बोय, 1 ते 2 चमचे मिरसांगे पिठो आणि अर्ध चमच मीठ। चटणी पीठ करच्या शेंगा बी सगळ्यात पहिले भाजून घेवका। गॅस एकदम लो दवन कमीत कमी 10 मिनिट तरी शेंगा बी भाजून घेवका, ताजेन ती भितरल्यान कुरकुरी जावन येतात। शेंगा बी भाजून जाल की थोडा वेळ निवचे सोडका। निविल की हे शेंगा बी एक मिक्सर आयदना काण घेवका, तातू भितर 1 ते 2 चमचे मिरसांगे पीठ घान घेवका। तिखसाण कमी जाल्यार कमी पीठ घान घेवचो आणि अर्ध चमच मीठ घालचे। आता एक 4-5 राउंड मिक्सरा भितर फिरून घेवचे, खरखरीत चुरका आणि परत 2 लसणी बोय घान आणि एक 4-5 राउंड फिरून घेवचे। लसणी फ्लेवर आवडत जाल्यार 4 लसणी बोय घाल्या बी जाता। हो चटणी पिठो गंध करचपेक्षा जरा खरखरी उरल्यार खावच्याक बरो लागता। चटणी पिठो खूप कान फ्रिजात दवरचपेक्षा थोडो केल्यार तो फ्रेश बी उरता आणि टेस्ट बी बरो लागता। लसणी शेंगा चटणी पिठो रेडी आसा। तुम्ही बी हो घरा ट्राय करा आणि कसाल म्हणून कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।